बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण मसाला भाजून घेऊ, कांदा भाजून घेऊया, थोडस तेल टाकून घेऊ म्हणजे कांदा लगेच भाजून होईल। कधी कधी आपल्याला सुचत नाही की आज भाजी काय करावी, मग त्यावेळेस असं झटपट होणारा बटाट्याचा रस्सा तयार करून घ्यायचा। कांदा भाजून झालेला आहे, आपण त्याच्यामध्येच खोबरेही भाजून घेऊ। किसून घेतलेलं सुक खोबरं आहे तेही भाजून घेऊ। कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यातून वाटण तयार करून घेऊ। वाटण तयार करताना आपल्याला वाटणामध्ये कोथिंबीर ऍड करून घ्यायची। रस्सा तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल ऍड करून घेऊ। तेल गरम झालेलं आहे, कढीपत्ता टाकून देऊ। चिरून घेतलेला टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट ऍड करून देऊ। हळद ऍड करून घेऊ। घरगुती मसाला, घरगुती मसाला नसेल तर मिक्स मसालाही चालेल। काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, सर्व मसाले मिक्स करून घेऊ। आणि वाटण करून घेतलेला मसाला ऍड करून घेऊ। मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे। मसाल्याला तेल सुटलेलं आहे, चिरून घेतलेले बटाटे ऍड करून घेऊ। मसाला वाटून घेतलेलं पाणी आणि रस्सा तयार करण्यासाठी गरम पाणी ऍड करून घेऊ। मिक्स करून घेऊ। आपल्या गरजेनुसार आपल्याला रस्सा तयार करून घ्यायचा आहे। टेस्टनुसार मीठ ऍड करून घेऊ। झाकण ठेवून देऊ आणि रस्सा शिजवून घेऊ। आपण कढईवरचं झाकण काढून घेऊ। खूपच छान आणि एकदम चमचमीत असा रस्सा तयार झालेला आहे। दिसायलाही एकदम सुंदर आणि खायला एकदम मस्त। खाण्यासाठी तयार झालेला आहे बटाट्याचा रस्सा। रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।